नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी परशुराम एस पी फाउंडेशन या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो। आता आपण जे पाठीमागचे पार्ट फर्स्ट, पार्ट सेकंड आणि पार्ट थर्ड पाहिला होता ते आहे बेसिक मॅथमॅटिक्सचा पार्ट फर्स्ट, पार्ट सेकंड आणि पार्ट थर्ड। आता आपण पाहणार आहोत पार्ट फोर्थ। आता या पार्ट फोर्थ मध्ये आपण काय पाहणार आहोत बेसिक मॅथमॅटिक्स मध्ये? तर बेसिक मॅथमॅटिक्स मध्ये जो आपण पाहणार आहोत तो इक्वेशन सॉल्विंग। कोणता पार्ट पाहणार आहोत? इक्वेशन सॉल्विंग। इक्वेशन सॉल्विंग। आता इक्वेशन सॉल्विंग काय आहे? इक्वेशन सॉल्विंग म्हणजेच मराठीमध्ये त्याला म्हणतात समीकरणे सोडवणे। आता आपल्याला बरेचपैकी इक्वेशन सॉल्व करतात, म्हणजे बरेचसे एक्झाम्पल येतात त्याच्यामध्ये आपल्याला इक्वेशनच्या व्हॅल्यू जे लेफ्ट साईडला असेल ते राईट साईडला गेल्यानंतर काय होते, जर डिनॉमिनेटर असेल न्यूमरेटर गेल्यानंतर काय होते, हे आपल्याला बरेच वेळा कन्फ्युजन करते। मग आता हे कन्फ्युजन आपण ह्याच्यामध्ये पाहणार आहोत। तर आपण एक्झाम्पल वन बाय वन एक्झाम्पल पाहूया। आता कशा पद्धतीने येतं ते पाहू। एक्झाम्पल नंबर 1 अशा पद्धतीने एक्झाम्पल आलं तर काय करायचं? एक्झाम्पल नंबर 1 आहे, आता सिंपल घेतो मी, x + 2 = 4। आता असं एक्झाम्पल आलं तर आपल्याला ह्याच्यावरून फाइंड आउट द व्हॅल्यू ऑफ x किंवा x ची व्हॅल्यू काढा असं विचारलं जातं। तर आपण काय करणार? एक लक्षात ठेवा, ही इक्वेशनची ही लेफ्ट साईड असते आणि राईट साईड असते। लक्षात येत ना? ही लेफ्ट साईड लेफ्ट आणि राईट। आता हे लक्षात राहील तुमचं, ही इक्वेशनची लेफ्ट साईड असेल राईट साईड असेल। आता इक्वेशनची लेफ्ट साईड आणि राईट साईड हे तर तुम्हाला समजलं। आता इक्वेशनची लेफ्ट साईड किंवा राईट साईड ज्यावेळेस लक्षात ठेवायचं, एक कन्सेप्ट लक्षात ठेवा इक्वेशन सॉल्व करताना, ह्या ठिकाणी जो नंबर आपण ट्रान्सफर करणार आहेत कुठं, लेफ्ट साईड टू राईट साईड किंवा राईट साईड टू लेफ्ट साईड, त्याचं जे सिम्बॉल असतं त्याचं ही जे असेल याच्यावरची जी क्रिया असते, क्रिया म्हणजे सेमीमध्ये ऑपरेशन्स म्हणतात, ही जी क्रिया असेल ही काय आहे? प्लसची क्रिया आहे। इकडे आल्यानंतर ते काय म्हणतात? रिव्हर्स। प्लसचे रिव्हर्स काय? मायनस। आणि इथं मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणले असेल, गुणाकाराची क्रिया असेल तर इकडे काय होईल? भागाकाराची। हे एवढं लक्षात राहिलं, ह्याच्यामध्ये एवढं लक्षात राहिलं तरी संपेल, म्हणजे तुम्हाला हा पूर्ण समीकरण सोडवता येईल। म्हणजे आपण काय सांगितलं, ज्यावेळेस लेफ्ट साईडचा राईट साईडला किंवा राईट साईडचा लेफ्ट साईडला जो नंबर आपण त्याला काय करणार आहे? ट्रान्सफर करणार आहे किंवा घेऊन जाणार आहोत, त्यावेळेस त्याची जी क्रिया असेल, लेफ्ट साईडला जी क्रिया आहे त्याच्या अपोजिट क्रिया त्याच्या राईट साईडला होते आणि राईट साईडची क्रिया त्याची अपोजिट होईल लेफ्ट साईडला। म्हणजे जिकडे आपण ट्रान्सफर, आता ह्या ठिकाणी पहा बेरजेची क्रिया आहे, तर ह्याच्या अपोजिट काय? बेरजेची क्रियाची किंवा ऍडिशनच्या अपोजिट काय आहे? सबट्रॅक्शन। म्हणजे हा जो 2 आहे, मला x ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची, तर मी कसं लिहिणार? x याच ठिकाणी ठेवणार, इक्वल सिम्बॉल जसं आहे तसंच, 4 राईट साईडचं तसं आहे तसं। आता मला काय करायचं? ट्रान्सफर ओनली 2। इथं काय? जी ऍडिशनची क्रिया आहे, बरोबर ना? मग इथे ऍडिशन आहे तर इकडे आल्यानंतर काय होईल? ते सबट्रॅक्शन होईल। म्हणजेच x = हाऊ मच? व्हॉट इज द सबट्रॅक्शन? 2। समजतंय ना सर्वांना? किती इझी आहे। आता इकडे पाहूया, आपण दुसरं एक्झाम्पल घेऊया। आता दुसरं एक्झाम्पल घेतो, m + 1 = किती येतं? m थोडंसं हे ह्याच टाईपमध्ये घेऊ। आता मी इकडचं इकडे करायचं आहे। आता हे m आहे तर ह्या साईडला ठेवूया, m = m + 4 असं करूया, m = m + 4। आता ही जी क्रिया करायची, आता मला हे सांगा, हे जर आपण इकडे लेफ्ट साईडला नेऊ शकतो, हे राईट साईडला पण आणू शकतो, बरोबर ना? आता मी काय करणार? हे जे आहे ते सगळं इकडे लेफ्ट साईडला नेणार, म्हणजे m हे फक्त काय करणार आहे? मी ह्या ठिकाणचं m सारखं दिसतोय ना, हा m फक्त या साईडला नेतो। मग आता काय होईल तर पहा, मला m ची व्हॅल्यू काढायची ह्याच्यानुसार, तर काय होईल? मी m हा फक्त इकडे घेतोय, म्हणजेच हा m इकडं, हे जे काही क्रिया आहे जी ऍडिशन आहे, मग इकडे आल्यानंतर काय होईल? सिम्बॉल चेंज, म्हणजे काय होईल? सबट्रॅक्शन। आणि 4 जसं तसा, आता m हे 0 होईल, म्हणजे हे 0m असं लिहितात नाही, 0m 0 व्हॅल्यू झाली = 4। लक्षात येतं ना? म्हणजे तुम्ही कुठाचंही कुठे नेऊ शकता, असं एक्झाम्पल आहे, फॉर एक्झाम्पल आपण सांगितलं। आता हा जो नंबर, आता हा x आहे, पुन्हा आपण दुसरं एक एक्झाम्पल घेऊ। आता आपल्याला हे सोपं नाही विचारत, अशा पद्धतीचं एक्झाम्पल असं उलट एक्झाम्पल नाही विचारू। आता दुसरं एक एक्झाम्पल घेऊ, थर्ड नंबरचं, 2x + 3 = 7 असं एक एक्झाम्पल घेतलं। आता असं एक्झाम्पल आपल्याला सॉल्व्ह करायचे, ह्याच्यानुसार आपल्याला काय व्हॅल्यू शोधायची आहे? x ची व्हॅल्यू फाइंड आउट करायला लावलं, तर आता आपण कसं शोधणार? हे x ची व्हॅल्यू आहे जशी तशी ठेवणार, लक्षात राहते ना? इथं किती येणार? 2x
आता हा जो 3 आहे तो इकडे साईडला घ्यायचा आहे, म्हणजे ह्या साईडला मी 7 असं तसं ठेवणार. आता इथं कोणती ऑपरेशन्स आहे, कोणती क्रिया आहे, इथे ऍडिशन आहे, म्हणजे इथं ऍडिशन. इकडे आल्यानंतर इथं काय होईल, सबस्ट्रॅक्शन. बरोबर. मग आता इथे काय राहिलं, 2x इज इक्वल टू व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ 7 मायनस 3 इज 4. ओके, म्हणजे 4. बरोबर. आता काय होईल, आता इथं लक्षात ठेवा, आता मला काय करायची, फक्त x ची व्हॅल्यू काढायची, म्हणजे मी x या ठिकाणी ठेवेल. परंतु आता 2 and x ह्या दोन जे नंबर्स आहेत 2 आणि x ह्याच्यामध्ये कोणती क्रिया आहे, मल्टिप्लिकेशन. म्हणजे 2 इकडे मल्टिप्लिकेशन असेल तर इकडे आल्यानंतर काय होणार, डिव्हिजन. म्हणजे आपण डिव्हिजन कसं लिहितो, हा डिनॉमिनेटरचा पार्ट. म्हणजे ह्याची व्हॅल्यू काय येणार, x इज इक्वल टू 2 डिवाइड बाय 4 इज 2. लक्षात आहे ना, या एक्झाम्पल मध्ये, ह्या एक्झाम्पल मध्ये फक्त क्रिया चेंज होतात. आता पहिल्या एक्झाम्पल मध्ये पहा, पहिल्या एक्झाम्पल मध्ये काय केलं, x प्लस 2 इज इक्वल टू 4 असं होतं. मग आता 2 जो आहे इकडे काय, ह्याच्यामध्ये ऍडिशन, मला x ची व्हॅल्यू काढायची, इकडे ऍडिशन आहे, तर इकडे काय आल्यानंतर सबट्रॅक्शन, म्हणजे हे व्हॅल्यू आली. सहज सेम पॅटर्न मध्ये आता इथं दोन क्रिया आल्या, ह्या दोघांमध्ये x ची व्हॅल्यू काढायची मला. तर पहिली क्रिया काय केली मी, हे सिंपल, हे जर 3 ऍडिशन होतं, तर इथं आल्यानंतर ह्याचं सबट्रॅक्शन केलं, सबट्रॅक्शन करून आन्सर काढलं. मला x ची व्हॅल्यू पुन्हा काढायची, तर इथं 2 आणि x मध्ये कोणती क्रिया आहे ते लक्षात ठेवायचं. कोणती क्रिया आहे, मल्टिप्लिकेशनची. तर मल्टिप्लिकेशन असेल तर इकडच्या बाजूला मल्टिप्लिकेशन असेल, इकडच्या बाजूला राईट हँड साईडला काय येणार, ते डिव्हिजन. म्हणजे मी ह्याला काय केलं, ह्यानी जो नंबर असेल त्याला डिवाइड केलं, उलटं करायचं नाही, डिवाइड केल्यानंतर मला आन्सर मिळेल. लक्षात येतं हे दोन एक्झाम्पल्स. आपण पुढचं एक एक्झाम्पल बघू. सर्वांना समजते ना काय करायचं, फक्त एकच रूल आहे, लेफ्ट साइड आणि राईट साइड. हे तुम्हाला समजलं. आता लेफ्ट साइड आणि राईट साइड रूल काय आहे, जी लेफ्ट साइडला जी क्रिया असेल ज्या नंबरची, तीच राईट साइडला आपण जर ट्रान्सफर केलं तर काय होणार, ते त्याच्या अपोजिट क्रिया करणार. आणि तसंच सेम पॅटर्न राईट साइडचा जर आपण लेफ्ट साइडला नेला तरी अपोजिट क्रियाच करणार. म्हणजे समजा हा जो नंबर असेल, आता समजा इथं समजूया आपण, आता इथं आपलं फक्त 3 होतो असं एक्झाम्पल घेतलं, इथं 3 आहे आणि इथंच असं एक्झाम्पल आलं तुम्हाला, इथं पुन्हा आपण असं उलटं करू 7 म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. असं जर असेल एक्झाम्पल, तेच मी उलटं केलं. आता ही राईट साईडची क्रिया आहे, इकडे आल्यानंतर हे सेम टू सेम असंच होईल उलटं. म्हणजे कसं होईल ते दाखवतो तुम्हाला. आता काय होईल हे तुम्हाला माहिती आहे, इथे 7 आहे इथं 3 आहे, मला x ची व्हॅल्यू काढायची. मग हे कसं होईल, इथं होईल 7 मायनस 3, कारण इथं ऍडिशनची क्रिया, इथं झाली सबट्रॅक्शनची. इथं किती राहिलं 2x, इथं आन्सर किती येईल 4. ओके, सेम इथं 2x. आता x आणि 2 मध्ये किती मल्टिप्लिकेशन आहे, मग इकडे आलं काय होईल, डिव्हिजन. म्हणजे हे सेम आणि हेच आन्सर येईल. लक्षात येतं ना. म्हणजे तुम्ही कशाही पद्धतीने सोडवा, फक्त लक्षात ठेवायचं लेफ्ट साईडचं राईट साईडला नेताना फक्त काय होणार, त्याच्या त्या नंबरची क्रिया चेंज होईल. ओके, पुढचं एक एक्झाम्पल पाहू. सर्वांना समजतंय नाही काय करतोय आपण ते. ओके, पुढचा जो नंबर आहे इक्वेशनचा आपण तो घेऊया. थर्ड नंबरमध्ये आहे 3x minus 6 is equal to minus 2x plus 4. आता असं करायचं आपल्याला. आता याच्यानुसार आपल्याला काय करायची, असं एक्झाम्पल आलं तर आपल्याला याच्यावर x ची व्हॅल्यू काढायची. तर कसं काढणार पहा. आता ज्या ठिकाणी x आहे आपण ते x एकत्र करूया, एका साईडला न्यू x, आणि जे नंबर्स आहेत म्हणजे ही टर्म्स आहे, टर्म्स तुम्हाला मी पहिले ह्याच्यामध्ये सांगितलं टर्म्स म्हणजे त्याच्यामध्ये काय असतं, व्हेरिएबल आणि कोइफिशियंट हे जे कंबाईन असतील तर तो नंबर असेल त्याला टर्म म्हणतात. आता मी टर्म्स काय करतो, एकत्र घेतो. आता पहा टर्म्स एकत्र घ्यायचे म्हणजे 3x आहे, हे झालं सेम. आता हे 2x आहे, ही तर मायनस आहे का प्लस आहे, ह्या दोघांमध्ये ऍडिशन, इथं मायनस आहे प्लस आहे, मायनस आहे ना, हे मायनस आहे, मायनस इकडे आल्यानंतर काय होईल, अपोजिट ह्याचं सिम्बॉल पण अपोजिट होणार, म्हणजे क्रिया अपोजिट होणार. मायनस आहे इकडे आल्यानंतर काय होईल, प्लस 2x. लक्षात आलं, हे मायनस इथं प्लस असतं तर इकडे आल्यानंतर मायनस. लक्षात आहे ना, इथं मायनस आहे तिकडे आलं काय झालं ते प्लस, बरोबर, इक्वल सिम्बॉल दिलं. आता इथं काय राहिलं 4, हा प्लस 4 आहे, प्लस 4 तसा लिहिला. आता हे काय आहे, इकडं मायनस आहे सिम्बॉल, बरोबर, हे मायनस सिम्बॉल आहे, हे इकडे आल्यानंतर काय होईल, बरोबर, प्लस सिम्बॉल झालं. आता या दोघांची ऍडिशन तुम्हाला येते, 3 प्लस 2 इज 5x आणि किती 10. मग आता इथं दोघांमध्ये काय मल्टिप्लिकेशन, इकडे आले काय होईल डिवाइड, म्हणजे देअरफॉर काय येणार, x इज इक्वल टू 10/5, x इज इक्वल टू 2. लक्षात राहील ना, फक्त तुमचं काय होतंय म्हणजे क्रिया म्हणजे सिम्बॉलच फक्त चेंज होतं. इकडे मायनस असेल तर इकडे आल्यानंतर प्लस,
तिकडे मल्टिप्लाय असेल तर इकडे डिवाइड, तिकडे मायनस असेल तर इकडे गेल्यानंतर प्लस. फक्त तुम्ही कुठाला कुठे नेऊ शकता. फक्त काय करायचं, हे सिम्बॉल सोडवताना कशातून काय सबस्ट्रेट करायचंय, ज्या लाईक टर्म्स असतात, लाईक टर्म्स म्हणजे सारख्या दिसणाऱ्या. आता ह्या टर्म्स आहेत, ह्याचा किती आहे, हे टर्म्स आहे, याला एक्स कोई व्हेरिएबल एक्स आहे, व्हेरिएबल एक्स आहे, बरोबर. ज्या व्हेरिएबल टर्म्स आहेत त्या टर्मचीच फक्त ऍडिशन होणार लाईक टर्म्सचं, बरोबर. इथं काय कॉन्स्टंट टर्म्स आहेत, ह्या कॉन्स्टंट टर्मची पण ऍडिशन होणार, नाही तर तुम्ही हे 6 परत 4 मिळवायचा, तसं काही करायचं नाही. आता तुम्हाला माहिती आहे सर्वांना बेसिक. लक्षात ठेवा. पुढचं एक्झाम्पल किंवा 4 नंबर एक्झाम्पल. x/2 + 4 = 2x + 2. ओके. आता असंच एक्झाम्पल आलं नाही, याच्यावर तुम्हाला व्हॅल्यू काढायला सांगितली, एक्सची व्हॅल्यू फाइंड आउट करा. तर तुम्ही कसं करणार, आता इथं पहा. आता पहिल्यांदा काय करणार आपण, सगळ्यात सिंपल. आता इथं डिनॉमिनेटर आहे, जर तुम्हाला सांगितलं डिनॉमिनेटर जर आला तर इथं काय करायचं, तुम्ही जास्त आपलं डोकं नाही चालवलं तर डिनॉमिनेटर समजा आलात, सगळ्यात सोपं करायचं, या डिनॉमिनेटरने सगळ्या इक्वेशनना मल्टिप्लाय करून घ्यायचं. आता मल्टिप्लाय केल्यानंतर काय होईल, हे डायरेक्ट पण लिहिता येतं. आता मी हे करून दाखवतो. त्याला 2 ने मल्टिप्लाय केलं, x/2, इथं 2 ने मल्टिप्लाय केलं, इथं 2 × 2x + 2 × 2, बरोबर. आता इथं काय होईल, 2 ला 2 कॅन्सल होईल, फक्त इथे x राहील, प्लस हे किती राहील 8 = हे किती येईल 4x + 4 असं येईल. क्लिअर, समजतंय ना, 2 ने मल्टिप्लाय केलेला. मग आता इथे काय बघा आलं, आता लाईक टर्म्स आपण एकत्र करणार. लाईक टर्म्स एकत्र करा. आता इथं x आहे सेम, आता इथं +4x आहे, इकडे आलं काय होईल -4x = तुम्हाला समजतंय. आता मग इथं 4 आहे, बरोबर. आता इथं +8 आहे, इकडे आलं काय होईल -8. लक्षात आलं. इथं काय केलं, हे जर डिवाइड आलं तर काय करायचं, डायरेक्ट आपण हे मल्टिप्लाय करू शकतो 2 ने. आता इथं काय होईल, इथं 1 आहे, याचा कोइफिशियंट 1 आहे, याचा 4 आहे, पण या दोघांनी 1 - 4 हे पहिल्या व्हिडिओनुसार 1 - 4 किती येईल, इथं दोन्ही डिफरंट सिम्बॉल असतील तर काय करणार, वजाबाकी करणार. मग 1 - 4, 1 ची 4 ची वजाबाकी केली किती येईल 3, म्हणजे मग 3 येईल. आणि मोठ्या संख्येचं सिम्बॉल द्यायचं -3 आणि इथे x = या दोघांची तर सेम टू सेम वजाबाकी केली किती येईल 8 - 4 और 4 - 8 दॅट इज 4 आणि मोठ्या संख्येचा सिम्बॉल. आता जर दोन्हीकडे मायनस सिम्बॉल असतील त्याला मल्टिप्लाय बाय -1 करणार. मग काय होईल इक्वेशन 3x = 4 आणि म्हणजे x = किती येणार 4/3. इथं काय लिहिणार मल्टिप्लाय बाय -1. लक्षात येतं नाही, हे स्टेप बाय स्टेप सगळ्यात सिंपल आहे, तुम्ही कशाही पद्धतीने सोडू शकता. हे जर आलं तर पहिल्यांदा आपण मल्टिप्लाय करू शकतो. मल्टिप्लाय केल्यानंतर हा डिनॉमिनेटर कॅन्सल होईल, म्हणजे आपला इक्वेशन. आणि असं इक्वेशन आलं की अशा पद्धतीने आपण कसं सोडवतो हे. आणि हे मायनस कसं इथे सिम्बॉल का असं चेंज झालं, हे जे आहे तर तुम्ही हे पार्ट फर्स्ट मध्ये पाहू शकता. पार्ट फर्स्ट, पार्ट सेकंड, पार्ट थर्ड मी हे सर्व बनवलं. ते बेसिकचे आहेत, आपण बेसिकच पाहतोय. हे जर तुम्हाला परफेक्ट येत असेल 10वीची का तुम्ही कुठूनची एक्झाम्पल सहज सोडू शकता. लक्षात राहील ना. मग जर तुम्हाला ते पहिली व्हिडिओ पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्वांची लिंक देईल, तुम्ही तिथे जाऊन ते पाहू शकता. ओके, इथपर्यंत समजलं. आणखीन जर एक्झाम्पल आला, आता दुसरं एक्झाम्पल जर समजा आपण आणखीन एक एक्झाम्पल घेऊया. अशा एक्झाम्पलची तुम्ही बरीचशी तयारी करू शकता. आता एक्झाम्पल घेतलं तुम्ही म्हणा सर पहिल्यांदा आपण x घेतले, आता पुन्हा आपण दुसरं हे घेतलं तर म्हणजे हा 5 नंबरचं एक्झाम्पल घेऊया. हे मी केलं इथं x² + 2 = 3x² + 4 असं केलं. आता इथं मी काय केलं, हे जे आहे ना हे फक्त चेंज केलं. असं जर विचारलं तर काय करायचं, सेम पॅटर्न आपला तोच. काय करणार साधा, आता हे 3x आहे 3x² इकडे घेऊ शकता. आता तुम्ही म्हणा मग सर हे इकडे येऊ शकतं, हे इकडे पण जाऊ शकतं. तसं एकदा करून पाहायचं. हे 3x आहे मोठा आहे, तर मी काय करतो, हे जो छोटा नंबर आहे तो मी ह्या साईडला घेतो, तर चालेल ना. मग मोठ्यातून छोटा आपल्या वजा करायला सोपं जाईल. मग आता मी एकदा तसं करतो. लक्षात राहील काय केलं ते, इथं मोठी टर्म्स आली या साईडला, आपण प्रत्येक वेळेस इकडे घेतो ना. आता ही मोठी टर्म्स या साईडला आली तर तुम्ही म्हणा मग तुमचे सर काय करतील, हा इकडे घेतील आणि प्लस तुमचं परत कन्फ्युजन व्हायचं प्लस आहे का मायनस आहे. तर काय करायचं, आता मी काय करतो, हे मोठं आहे म्हणल्यानंतर हे छोटं दिसतंय, मग हे इकडे घेतो. मग आता काय होईल ते पहा, हे 2 राहील जसं तसं. हे लक्षात ठेवा कसं करतोय ते, नाही तुम्ही आपल्या सेम पॅटर्न नुसार करायचं. 2 इथं तसं राहिलं. आता हे जे आहे
हे किती आहे +4, इकडे आलं काय होईल -4, बरोबर. इथे किती राहील हे 3x² आणि हे प्लस आहे तिकडे आल्यानंतर -x². ही स्टेप समजली. हे मोठं आहे म्हणून मी इकडचं इकडे घेतलं. जास्त कन्फ्युजन करू नका, नाहीतर आपल्या पहिल्या स्टेपनुसार सोडू शकता तुम्ही. हे इकडे घ्या. ओके, आता पहा इथं काय होईल सबट्रॅक्शन. याचं किती येईल सबट्रॅक्शन -2. याचं सबट्रॅक्शन किती येईल 3 - 1 इज 2x². क्लिअर. आता 2x² आलं इथपर्यंत आलं तर इथं 2 मल्टिप्लाय तिकडे काय होईल डिवाइड होईल, म्हणजेच काय होणार -2 / 2 इज इक्वल टू x². क्लिअर. देअरफॉर 2 / 2 इज h1 दॅट x² इज इक्वल टू 1. आणि ह्याचं जर आपण इथपर्यंत जरी सोडलं आपल्याला फक्त महत्वाचं काय हे सोडवणं. आता इथे x इज इक्वल टू काय येणार डायरेक्ट +or -1 असं पण येऊ शकतो. लक्षात येतंय. आज आपण या पार्टमध्ये काय पाहिलं की इक्वेशन जे आहे ते इक्वेशन कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचे. 5 एक्झाम्पल पाहिले. 5 एक्झाम्पलमध्ये आपण इक्वेशन कशा पद्धतीने सॉल्व्ह केलं ते तुम्हाला सर्वांना लक्षात आलं. आता हे जे आहे हे इक्वेशनची एकदा प्रॅक्टिस करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके, तर पुन्हा भेटूया पुढच्या